नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या स्पीकर मराठी एस-एस-सी अँड रेल्वे एक्झाम या यूट्यूब चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. तर आपण पुन्हा एकदा वन लाइनर घेऊन आलेलो आहोत. जसं तुम्ही प्रिव्हियस लेक्चरमध्ये बघितलं, हे जे वन लाइनरची कन्सेप्ट आहे ही तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहोत. सेंट्रल लेव्हलला जे सामान्य विज्ञानाचे प्रश्न विचारले जातात तेच आपण शॉर्टमध्ये इथे घेऊन आलेलो आहोत. कमी वेळेमध्ये तुमचा जास्त अभ्यास व्हावा म्हणून ही वन लाइनरची कन्सेप्ट आहे. म्हणून सेशनला शेवटपर्यंत बघायचंय आणि सेशनच्या लिंकला जास्तीत जास्त आपल्या सगळ्या ग्रुपमध्ये आपल्या सगळ्या फ्रेंडकडे शेअर करायचंय ज्यांना रेल्वेचे आणि एस-एस-सीचे एक्झाम द्यायचे त्यांना सगळ्यांना. ठीक आहे, तर बघूया आपण आपला पहिला प्रश्न. लेक्चरच्या लिंकला शेअर पण करून घ्यायचा आहे आणि तुम्ही जर पहिल्यांदा लेक्चर बघत असाल तर सगळ्यात पहिले काय काम करायचंय, सगळ्यात पहिले स्पीकर मराठी एस-एस-सी आणि रेल्वे एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे हे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. ठीक आहे, तर बघा पहिला प्रश्न कोणता दिलाय तुम्हाला, नेत्रगोलक कोणत्या संचाने चालविला जातो. काय विचारलं गेलं इथे, फक्त प्रश्नामध्ये लक्ष द्यायचंय. नेत्रगोलक म्हणजे आपला जो डोळ्यांचा भाग आहे तो कोणत्या संचाने म्हणजे कोणत्या स्नायूंद्वारे किंवा तुम्ही त्याला ऊती म्हणू शकतात, अशा ऊती आहे त्याच्यामध्ये बरेचसे स्नायू असतात. ठीक आहे, बरेचशा स्नायूंमध्ये ऊती असतात ऍक्च्युली. तर कशाद्वारे आपलं नेत्रगोल जो आहे तो चालवला जातो, तुम्हाला इथे दिलेला आहे 6 स्नायूंद्वारे. काय किती स्नायू असतात, 6 स्नायू, ज्याच्याद्वारे पूर्ण आपल्या डोळ्याचं काम नियंत्रित केलं जातं. हे प्रश्न तुम्हाला PYQ आहे. ठीक आहे, कुठल्या बुक मधून प्रश्न घेतलेत हे सुद्धा मी पेज मध्ये तुम्हाला दिलेलं आहे, दाखवलेलं आहे. त्या बुक मधूनच मी क्वेश्चन आन्सर तुमचे घेत आहेत, जे सगळे जण प्रेफर करत असतात आणि त्याच्यातूनच मोस्ट ऑफ तुम्हाला क्वेश्चन येतात. ओके, त्यानंतर बघा पितळ काय आहे. ठीक आहे, पितळ काय आहे, मिश्रण आहे. कसलं मिश्रण आहे मला कमेंट मध्ये सांगा बरं. आता हा प्रश्न इतका सोपा आहे की हा प्रश्न प्रत्येक ठिकाणी तुम्हाला विचारला तर तुम्ही कन्फ्युज व्हाल. प्रश्न एकदम सोपा आहे. पितळ, आता गटात न बसणारा पर्याय याच्यामध्ये पण तो ओळखला जातो. तर पितळाला आपण बाजूला काढतो, कारण पितळ काय आहे, मिश्रण आहे. काय आहे, पितळ एक मिश्रण आहे. तांब्याचं आणि कशाचं आहे सांगायचंय मला. ठीक आहे, तर एक मिश्रण आहे. हा प्युअर धातू नाहीये किंवा प्युअर अधातूही नाहीये, हे एक प्रकारचं काय आहे, मिश्रण आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा तिसरा प्रश्न, न्यूट्रॉन हे कण असतात ज्यात डॅश डॅश प्रभार नसते. आता डॅश डॅश असते तर प्रभार नसते. न्यूट्रॉन काय आहे, तर अणूंच्या केंद्रकामध्ये, समजा हा अणू आहे, अणूच्या केंद्रकामध्ये काय काय असतं, इलेक्ट्रॉन असतात, प्रोटॉन असतात आणि काय असतात, न्यूट्रॉन असतात. मग हे इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन काय असतात, अणूच्या केंद्रकामध्ये प्रेझेंट असतात. तर ह्या प्रत्येकावरती काहीतरी प्रभार असतो. जसं इलेक्ट्रॉन वरती कोणता चार्ज आहे, मायनस चार्ज, प्रोटॉन वरती प्लस चार्ज, पण न्यूट्रॉन वरती कुठलाही चार्ज नाही. म्हणजे न्यूट्रॉन चार्ज पार्टिकल आहेत का, नाही. तर न्यूट्रॉन कसे आहेत, कुठलाही प्रभार नसलेले. मग न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला आहे, तर न्यूट्रॉनचा शोध लावला जेम्स चॅडविक. कोणी लावलाय, जेम्स चॅडविक यांनी. आता हे प्रश्न तुम्हाला सेंट्रलला विचारले जातील, हे IMP क्वेश्चन आहे, खूप महत्वाचे क्वेश्चन आहे. म्हणून सेशनच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करा. असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत खूप कमी पोहोचतात आणि सामान्य विज्ञान मराठीतून घेणारं हे आपलं एकमेव चॅनल आहे ज्यामध्ये तुमचा सेंट्रलचा अभ्यास आम्ही करून घेत आहोत. ठीक आहे, जेम्स चॅडविक यांनी 1932 मध्ये न्यूट्रॉन कणाचा शोध लावला होता. याच्यावर कुठलाही प्रभार नसतो आणि हा कुठे असतो, अणूंच्या केंद्रकामध्ये असतो. आता अणूंचं अणुवस्तुमान आणि अणुक्रमांक कशावरून ठरतो, अणुक्रमांक ठरवायचा असेल तर इलेक्ट्रॉनची संख्या आणि प्रोटॉनची संख्या. जर समजा तुम्हाला अणुवस्तुमान ठरवायचं आहे तर प्रोटॉन सोबत न्यूट्रॉनची संख्या जेवढी आहे त्याच्यावरून अणुवस्तुमान ठरतं, हे देखील लक्षात ठेवायचं. आणि नेहमी लेक्चर बघत असताना रनिंग नोट्स काढायच्या आहेत. जेही टीचर आपले बोलता आहेत किंवा एक्सप्लेन करत असताना काही गोष्टी सांगत असतील तर त्याला तुम्ही नोट डाऊन करत जा, कारण हे पेपरच्या वेळेस तुम्हाला खूप कामात येणार आहे. ओके, तर बघा पुढचा प्रश्न, आतापर्यंत किती मूलद्रव्यांचा शोध लागलेला आहे निसर्गामध्ये. आता बघा तुम्हाला इथे निसर्ग म्हटलेलं नाही, फक्त मूलद्रव्य विचारले. तर बघा टेस्ट बोर्ड मध्ये तुमच्या 118 दिलेले आहे, बट ऍक्च्युअल ते 119 आहे. तुमच्या बोर्डच्या बुक मध्ये दिलेले आहेत 118. आता याच्यापैकी काही नैसर्गिक आहेत आणि काही कृत्रिमरित्या सापडलेले, पण पूर्ण मूलद्रव्यांचा शोध लागला होता तर 119 आहे. ठीक आहे, नंतर बघा पुढचा प्रश्न आहे, ऑक्सिजनची व्याख्या कशी केली जाते. आता ऑक्सिजन म्हणजे काय, O2. ओके, तर ऑक्सिजन हा प्राणवायू आहे आपला, पण याची व्याख्या करताना कुठल्याही रिएक्शन मध्ये जेव्हाही ऑक्सिजन ऍड केला जातो तेव्हा तो अभिक्रिया कारकातून काय करतो, इलेक्ट्रॉन घेतो. म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, तो गेन करतो इलेक्ट्रॉनला, म्हणजे तो इलेक्ट्रॉन घेत असतो. ऑक्सिडीकरण जे आपण शिकतो, रिडक्शन अभिक्रिया, ऑक्सिडीकरण अभिक्रिया, हे अभिक्रियांचे प्रकार आहेत. तर ऑक्सिडीकरण मध्ये काय केलं जातं, ऑक्सिजन काय करतो, इलेक्ट्रॉन मिळवतो म्हणजे गेन करतो, घेतो. आणि दुसरी जी क्रिया आहे त्याच्यामध्ये काय, आणि हायड्रोजनला काय करतो, तो
देतो, पण ऑक्सिजन काय करतो, तो इलेक्ट्रॉन घेत असतो. ठीक आहे, म्हणजे याला काय म्हणणार आपण, इलेक्ट्रॉन मिळवणे. ऑक्सिजनची व्याख्या काय करणार मग, कुठल्याही अभिक्रियेमध्ये ऑक्सिजन काय करतो, इलेक्ट्रॉन कमावत असतो, गेन करत नसतो. ठीक आहे, लक्षात आलेलं आहे. नंतर बघा पुढचा प्रश्न, सर्व आम्लांमध्ये सर्वात सामान्य घटक आहे. सगळं आम्ली पदार्थ, आम्ल म्हणजे काय, ऍसिड. ठीक आहे, आम्ल म्हणजे काय, जसं की पीएच मापन श्रेणी आपण बघतो त्यामध्ये 0 पासून 14 पर्यंत पीएच श्रेणी असते, ज्यामध्ये 7 हा उदासीन म्हणजे न्यूट्रलला असतो. 1 पासून 6.9 मध्ये ऍसिड असतं, ऍसिडची चव आंबट असते, बरोबर. त्यानंतर ह्याच्यामध्ये काय असतं, H प्लस हायड्रोजन आयन. काय असतं, H प्लस म्हणजे काय, हायड्रोजन आयन प्रेझेंट असतात. ठीक आहे, मग सर्व आम्लांमध्ये हायड्रोजन असतो. आता बघा 7.1 पासून तर 14 पर्यंत बेस असतो. काय असतो, बेस. त्याला आपण काय म्हणतो, आम्लारी म्हणतो. ठीक आहे, याच्यामध्ये काय असतं, ऋण H असतो. ठीक आहे, इथे H प्लस आहे, तिथे ऋण H असतो, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, एखाद्या द्रावणामध्ये हायड्रोजनची सहती किती आहे त्याला आपण पीएच म्हणतो. पीएच लेवल कशाला म्हणतो, की समजा आता एखादं कुठलंही मिश्रण घेतलं ज्याचा जो पीएच आहे तो 5.5 आहे, म्हणजे त्याच्यामध्ये हायड्रोजन आयन किती आहे, किती कॉन्सन्ट्रेशन आहे हायड्रोजन आयनचं, त्याच्यावरून त्याचा पीएच ठरत असतो. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. ओके, देन आहे पुढचा प्रश्न. पुढच्या प्रश्नावर जो, आम्लयुक्त चव कशी असते बरं, आताच सांगितलं ना मी तुम्हाला, इथे आम्लयुक्त चव असते आंबट. ठीक आहे, मग आम्लारीयुक्त चव कशी असते सांगा बरं, माहिती आहे का, आम्लारीयुक्त चव. आम्लारीयुक्त चव कशी असणार आहे, तर तुरट. कशी असते ती, तुरट असते. सो हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. इट इज इम्पॉर्टंट, आयएमपी क्वेश्चन आहे, हे नोट डाऊन करून घ्या. सेशन फक्त बघत आहात तुम्ही. ठीक आहे, तर सेशनला लाईक करून सेशनच्या लिंकला शेअर करून घ्यायचंय पटकन. ओके, तर आम्ल पदार्थांची चव आंबट असते. याच्यामध्ये आम्ल पदार्थांचा विचार केला तर सगळ्यात कॉन्सन्ट्रेट जर आपण बघितलं की सगळ्यात जास्त आम्लधर्मी जो आहे तो कोण आहे, सल्फ्युरिक ऍसिड म्हणजे H2SO4. हा काय, सल्फ्युरिक ऍसिड, जो बॅटरीजमध्ये, कारच्या बॅटरीजमध्ये जास्त प्रमाणात यूज केला जातो, किंवा ह्याला आपण रसायनांचा राजा म्हणतो, है ना, रसायनांचा राजा म्हणतो याला, बरोबर की नाही. याला बॅटरीज मध्ये यूज केले जाते, इंडस्ट्रियल यूज याचे खूप जास्त आहे H2SO4 चे, लक्षात ठेवायचे. ओके, पुढचा प्रश्न बघा, प्रकाश वर्ष एकक कशाचे आहे. प्रकाश वर्ष हे डॅश डॅशचे एकक आहे असं विचारलं होतं, तर प्रकाश वर्ष हे अंतराचे एकक आहे. हा प्रश्न कशातून आला तुम्हाला, भौतिकशास्त्र मोजमापन चॅप्टर. ओके, तुम्हाला सेंट्रल लेवलला जे क्वेश्चन विचारले जातात तेच मी वन लाइनरच्या स्वरूपात घेऊन आलेली आहे. कमी वेळेमध्ये तुम्हाला जास्त नॉलेज द्यावं, कमी वेळेमध्ये तुमचा जास्त अभ्यास करून घ्यावा, एवढाच मोठो आहे आमचा, एवढंच उद्देश घेऊन आम्ही आलेलो आहोत. सो या लेक्चरला जास्तीत जास्त शेअर करा. आपण जे काही पीवायक्यू घेणार आहोत, किंवा हे वन लाइनर मध्ये सुद्धा मी पीवायक्यूज घेत आहे, हे तुम्हाला खूप फायदेशीर आहे. ज्याचा तुम्ही अभ्यास केला तर तुमचे पेपर खूप सोपे जाणार. जसं सीजीएलचे पेपर झाले, सीजीएलच्या पेपरमध्ये जे काही टॉपिक मी तुम्हाला रेकॉर्डिंग फॉर्म मध्ये देत होती तेच तुम्हाला परीक्षेला विचारले जात होते. सो हा अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे, तुम्हाला आहे, म्हणून ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून बाकीही स्टुडंटची मदत करायची. ओके, तर प्रकाश वर्ष हे कशाचे एकक आहे, तर अंतराचे आहे. आता बघा, संप्लवन म्हणजे काय. संप्लवन म्हणजे काय आहे, बाष्पाचे द्रवामध्ये रूपांतर. तर बाष्पाचे म्हणजे स्थायू पदार्थांचे, हे बघा, स्थायू पदार्थाचं जेव्हा द्रवामध्ये किंवा वायूमध्ये रूपांतर होतं त्याला आपण काय म्हणतो, तुम्ही हे सोडून हेच घ्या, की संप्लवन म्हणजे काय, स्थायू पदार्थ कन्वर्जन होतो वायूमध्ये. व याचं उदाहरण जर घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता कापूर, त्यानंतर घेऊ शकता डांबराच्या गोळ्या. त्याच्यामध्ये पण काय होतं, तुम्ही जर त्याला उष्णता दिली, ठीक आहे, कापराला उष्णता आपण देतो ना, मग त्याच्यानंतर त्याचं काय होतं, स्थायू पासून तो वायूमध्ये रूपांतरित होतो. डांबराच्या गोळींचं पण काय होतं, स्थायू पासून ते वायू रूपामध्ये परिवर्तित होतात. ठीक आहे, समजतं आहे. लिंबाच्या रसाचे पीएच मूल्य किती, शेवटचा प्रश्न आहे आपला. लिंबाच्या रसाचे पीएच, पीएच म्हणजे काय, पॉवर ऑफ हायड्रोजन. काय आहे, पॉवर ऑफ हायड्रोजन. ठीक आहे, मग पीएच मूल्य जर बघायचं असेल तर आपण काय करतो, त्या द्रावणाचा पीएच चेक करतो. मग लिंबाच्या रसाचे पीएच 2.2 आहे, म्हणजे एकदम कसं आहे, ऍसिडिक आहे, खूप जास्त कॉन्सन्ट्रेटेड आहे, ऍसिडिक आहे लिंबाचा रस. आणि लिंबामध्ये कुठलं ऍसिड असतं किंवा कुठलं विटामिन असतं तरी पण काय सांगायचं, सी विटामिन असतं. ठीक आहे, ऍस्कॉर्बिक ऍसिड आपण ज्याला बोलतो. तर हे होते आजचे तुमचे वन लाइनरचे क्वेश्चन. असेच क्वेश्चन बघण्यासाठी अजून आपल्याला खूप पुढे जायचंय. सीजीएलच्या एक्झाम झालेल्या आहे, पण आता एसएससी जीडी त्यानंतर रेल्वे ह्या सगळ्या एक्झाम व्हायच्या बाकी आहे.
आणि त्यासाठी खूप अतिशय महत्त्वाचं लेक्चर वन लाइनर स्वरूपात तुमच्यासमोर मी आणलेलं आहे. सो याचा खूप जास्त फायदा करून घ्यायचा आहे. ठीक आहे. असंच मोस्ट इम्पोर्टंट लेक्चर बघायचे असतील, कन्सेप्ट बघायचे असतील तर सर्वप्रथम टिकर मराठी एस-एस-सी आणि रेल्वे एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा. आपला ॲप सुद्धा आहे, ॲपला डाउनलोड करा. सर्व PDF तुम्हाला ॲपमध्ये अवेलेबल आहेत. ठीक आहे. चला भेटूया पुन्हा न्यू क्वेश्चन सोबत. तोपर्यंत बाय बाय. टेक केअर. विश यू ऑल द बेस्ट. जय हिंद. थँक यू.